दूताचा मरियेला संदेश प्रभूच्या दूताने मरियेला संदेश दिला आणि ती पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भी संभवली. नमोकृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये देवाचे माते, आम्हा पापांसाठी आता आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. पहा, मी प्रभूची दासी आहे, तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो. नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये देवाचे माते, आम्हा पापांसाठी आता आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. देव शब्द मनुष्य झाला आणि आम्हामध्ये राहिला. नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये देवाचे माते, आम्हा पापांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून हे पवित्र देवमाते आम्हासाठी विनंती कर. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, तुझ्या पुत्राचा देहधारणाचा संदेश दूताने आम्हाला दिला. त्याच्या दुःख सहनाच्या व क्रूसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. प्रवेश गीत, गीत क्रमांक 18. गीत क्रमांक 18. आलो आम्ही तुझी आधारी, आलो आम्ही तुझी आधारी, रम्य तुझ्या या घरी, रम्य तुझ्या या घरी. आलो आम्ही तुझी आधारी, आलो आम्ही तुझी आधारी, रम्य तुझ्या या घरी, रम्य तुझ्या या घरी. मंदिर तुझे इश सुंदरा, भव्य दिव्य हे मंदिर तुझे इश सुंदरा, दर्शन देता जावलो धन्य धन्य उरी, दर्शन देता जावलो धन्य धन्य उरी, रम्य तुझ्या या घरी, रम्य तुझ्या या घरी. आलो आम्ही तुझी आधारी, आलो आम्ही तुझी आधारी, रम्य तुझ्या या घरी, रम्य तुझ्या या घरी, रम्य तुझ्या या घरी. आजची मिसा पुढील हेतूसाठी अर्पण करण्यात येत आहे. स्वर्ग अशी बऱ्याबाई नाझरेत लोपिस यांच्या आत्म्यास, स्वर्गवासी उजाबाई बेंजामिन तुस्कानो, स्वर्गवासी सांतान सिल्वेस्टर परेरा, स्वर्गवासी डेनिस मायकल डेमेलो यांच्या आत्म्यासाठी, तसेच करोना व्हायरसपासून आपल्या सर्वांचे रक्षण भावे. आज जे वाढदिवस साजरा करीत आहेत त्यांच्यासाठी आपण या मिसामध्ये विशेष प्रार्थना करूया. पिता, पुत्र व पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती व पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो आणि तुम्हाला सुद्धा.
या पवित्र मिसाच्या रसा सहभागी होत असताना पात्र ठरावेत म्हणून केलेल्या पापांबद्दल पश्चतापी अंतकरणाने प्रभूकडे क्षमा मागूया. सर्वांनी एकत्र सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधू भगिनीजवळ कबूल करतो की कल्पनानी शब्दानी कृत्यानी फार पाप केली आहेत. हा माझा अपराध हा माझा अपराध हा माझा फार मोठा अपराध. म्हणून मी नित्य कुमारी पवित्र मरिया सर्व देवदूत व संत यांना व तुम्हा बंधू भगिनींना विनंती करतो की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा. सर्व सामर्थ परमेश्वर अमोघ दया करू व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सर्वकालिक जीवनाकडे नेवो. आमीन. प्रभु हम पे कृपा करना, प्रभु हम पे दया करना, प्रभु हम पे कृपा करना. आए है पास तुम्हारे, आए तुम्हारे सारे पाप क्षमा करना, सारे पाप क्षमा करना. प्रभु हम पे दया करना, प्रभु हम पे कृपा करना. आपण प्रार्थना करूया. हे सर्व सामर्थ्य व दयाळू परमेश्वरा, तू संत बॉनिफेस ह्या तुझ्या रक्त साक्षीला तू अपार कष्ट सहन करण्याचे सामर्थ्य दिलेस. ह्या संताचा आज आम्ही सण साजरा करीत असताना सर्व अनिष्टावर विजय मिळवण्यास आम्हाला सहाय्य कर. ही प्रार्थना आम्ही तुझ्याबरोबर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्वकाळ जिवंत राहणारा व राज्य करणारा एकच परमेश्वर तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे करतो. आमीन. पौलचे तिमथीला दुसरे पत्र यातून घेतलेले वाचन. तू माझे शिक्षण आचार संकल्प विश्वास सहनशीलता प्रीती धीर माझा झालेला छळ माझ्यावर आलेले संकटे ही ओळखून आहेस. मला अंत्युखियात इकुण्यात आणि लुस्त्रात जे काही झाले ते आणि मी जो छळ सहन केला तो तू ओळखून आहेस. त्या सर्वातून प्रभूने मला सोडवले. ख्रिस्त येशूमध्ये सुभक्तीने आयुष्यक्रमण कराव्यास जे पाहतात त्या सर्वांचा छळ होईल आणि दुष्ट आणि भोंदू माणसेही दुसऱ्यास फसवून आणि स्वतः फसवून दुष्टपणात अधिक सरसावतील. तू तर ज्या गोष्टी शिकलास आणि ज्याविषयी तुझी खात्री झाली आहे त्या धरून राहा. त्या कोणापासून शिकलास हे आणि बालपणापासून तुला पवित्र शास्त्राची माहिती आहे हे तुला ठाऊक आहे. ते ख्रिस्त येशूमधील विश्वासाच्या द्वारे तुला तारणासाठी ज्ञानी करावायला समर्थ आहे. प्रत्येक परमेश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध दोष दाखवणे सुधारणूक नीतिशिक्षण याकरिता उपयुक्त आहे. यासाठी देवाचा भक्त पूर्ण होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी सज्ज व्हावा. हा प्रभूचा शब्द आहे. देवाला धन्यवाद. प्रतिसाद स्तोत्र आपला प्रतिसाद. तुझे नियमशास्त्र प्रिय मानणाऱ्यांना शांती लाभते. तुझे नियमशास्त्र प्रिय मानणाऱ्यांना शांती लाभते.
माझ्या पाठीस लागणारे माझे शत्रू पुष्कळ आहेत, तरी मी तुझ्या निर्बंधापासून ढळलो नाही. तुझे वचन संपूर्णपणे सत्य आहे, तुझे सर्व न्याय निर्णय सनातन आहेत. प्रतिसाद, तुझे नियमशास्त्र प्रिय मानणाऱ्यांना शांती लाभते. अधिपती माझ्या पाठीस विनाकारण लागले आहेत, परंतु माझे हृदय तुझ्या वचनाचे भय धरते. तुझे नियमशास्त्र प्रिय मानणाऱ्यांना फार शांती लाभते, त्यांना अडखळण्याचे कारण नाही. प्रतिसाद, तुझे नियमशास्त्र प्रिय मानणाऱ्यांना शांती लाभते. हे परमेश्वरा, तू सिद्ध केलेल्या तारणाची मी प्रतीक्षा करीत आहे. तुझ्या आज्ञा मी पाळल्या आहेत. मी तुझे आदेश आणि तुझे निर्बंध पाळतो. माझा सर्व वर्तनक्रम तुझ्यापुढे आहे. प्रतिसाद, तुझे नियमशास्त्र प्रिय मानणाऱ्यांना शांती लाभते. जय घोष. जगताला जीवन देते, जी स्वर्गातून उतरते, जगताला जीवन देते. तीच जीवनाची भाकर, तीच स्वर्गीय भाकर. प्रभु तुम्हा बरोबर असो आणि तुम्हा बरोबर सुद्धा. माक लिखित शुभवत मनांतून घेतलेले वाचन. हे प्रभु तुझा गौरव असो. येशू मंदिरात शिक्षण देत असता म्हणाला, ख्रिस्त दाविदाचा पुत्र आहे असे शास्त्री म्हणतात, हे कसे? कारण दाविदाने स्वतः पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने म्हटले, परमेश्वराने माझ्या प्रभूला सांगितले, मी तुझ्या शत्रूंना तुझ्या पायाखाली घालीपर्यंत तू माझ्या उजवीकडे बसून राहा. दाविद स्वतः त्याला प्रभू म्हणतो, मग तो त्याचा पुत्र कसा? हे त्याचे बोलणे सामान्य जनता हर्षाने ऐकत होती. प्रभूचे हे शुभवर्तमान. हे ख्रिस्त, तुझी स्तुती असो. ख्रिस्ताठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, आज आपण बिशोप व रक्तसाक्षी संत बॉनिफेस या संताचा विजय उत्सव साजरा करत आहोत. संत बॉनिफेसचा जन्म इंग्लंडमधील क्रेडिटन या शहरामध्ये अँग्लो सॅक्झन या कुटुंबामध्ये झाला. कुटुंब अतिशय श्रीमंत होतं, सुशिक्षित होतं आणि त्यामुळे बॉनिफेस यांना चांगलं शिक्षण मिळालं, चांगले संस्कार त्यांच्यावर झालेले होते. आणि या कुटुंबावर आणि त्यांच्या आजूबाजूच्या समाजावर बेनेडिक्टाईन मठवाशी यांचा प्रभाव होता. आणि या मठवाशींच्या प्रभावामुळे बॉनिफेस यांच्या अंतकरणात देखील धर्मगुरू होण्याची इच्छा होती.
शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या मठामध्ये बेनडिक्टाइन मठामध्ये धर्मगुरु होण्यासाठी प्रवेश घेतात. तिसाव्या वर्षी ते धर्मगुरु होतात. आणखी 9 वर्ष मठवाशी म्हणून कार्य केल्यानंतर जर्मन येथील फ्रँकिस या समाजासाठी लोकांसाठी ते मिशनरी म्हणून कार्य करू लागतात. तेथे गेल्यानंतर या फ्रँकिस या समाजाचा अभ्यास करतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात आणि जी खरी ख्रिस्ताची तत्व जी आहेत ती तत्व ह्या समाजाला मिळालेले नसतात. ते गोंधळून गेलेले होते, पापी जीवन जगत होते, त्यांच्यामध्ये अंधश्रद्धा होती. आणि अशा वेळी बॉनिफेस यांनी आपल्याकडे असलेलं ज्ञान आणि वक्तृत्व ह्याद्वारे त्यांना श्रद्धेमध्ये फुलवलं, त्यांच्यामध्ये धर्मश्रद्धा दृढ केली, त्यांना एकत्रित आणलं आणि ही कीर्ती पसरत जाते. 722 साली ग्रेगरी तिसरे, पोप ग्रेगरी तिसरे हे त्यांना आर्चबिशप म्हणून त्यांची नेमणूक करतात. आर्चबिशप झाल्यानंतर ते अनेक वर्ष कार्य करतात आणि शेवटी 75व्या वर्षी ते निर्णय घेतात की मला पुन्हा जेथे त्यांनी मिशनरी कार्य केलेलं असतं तेथे इस्लामिक धर्माचा प्रभाव वाढत चाललेला असतो आणि पुन्हा ते तेथे जाऊन त्या ठिकाणी जाऊन धर्मप्रचाराचं कार्य करतात. आणि हेच कार्य करत असताना 754 5 जून 754 ह्या साली ते स्वतः त्यांच्याबरोबर 12 धर्मगुरू होते आणि इतर 40 प्रापांचिक होते यांना यांची हत्या केली जाते. आज आपण त्यांचा सण साजरा करत असताना त्यांच्या मायभूमीमध्ये जेथे ते जन्मलेले आहेत इंग्लंडमध्ये तेथे आणि जर्मनमध्ये हा मोठ्या सण मोठ्या प्रकारे चांगल्या प्रकारे साजरा होत आहे. त्यांचं कार्य पाहून जर्मनमध्ये त्यांना अपोसल ऑफ जर्मन हे शीर्षक बहाल केलेलं आहे, म्हणजेच जर्मनचे ते प्रेषित म्हणून त्यांना गणण्यात आलेलं आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण सुद्धा ख्रिस्ती श्रद्धेमध्ये वाढत आहोत आणि जेव्हा आपल्यावर संकट येतात किंवा आपल्याकडे पुरेसं ज्ञान नसतं तेव्हा आपण गोंधळून जात असतो. ख्रिस्ती धर्मश्रद्धेमध्ये आपल्याला फक्त ज्ञान असून त्याचा उपयोग होत नाही, तर ज्ञान जर माझ्याकडे असलं ते देण्यासाठी देवावर आणि देवाच्या प्रजेवर प्रेम करण्यासाठी आपल्याला आपल्यामध्ये प्रीतीचा घटक असणे आवश्यक आहे. आणि हीच प्रीती आपण जेव्हा आपण चांगल्या प्रकारे प्रेषित कार्य करतो तेव्हा त्या प्रेषित कार्यातून त्याची साक्ष आपण देत असतो. आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त शास्त्रीय आणि कट्टरपंथी यहुदी यांना मार्गदर्शन करत असताना त्यांना सांगतात की ज्यांचा विश्वास दाविद राजावर असतो, दाविद राजाचा ते चांगले आदर करत असतात. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणतात की दाविद राजा खुद्द दाविद राजा मला प्रभू म्हणून म्हणत होते आणि येथे मी देवपुत्र म्हणून कार्य करत असताना या जगामध्ये आलेलो असताना तुम्ही माझा आदर करत नाहीत. शास्त्री हे ज्ञानवंत होते परंतु त्यांच्या अंतकरणात अहंकार होता, ते गर्वाने भरलेले होते आणि म्हणून प्रभू येशूला देवपुत्र म्हणून त्याचा स्वीकार ते करत नाहीत. आजच्या ह्या जगामध्ये ख्रिस्ती जीवन जगत असताना आपण सुद्धा आपल्या अंतकरणात डोकावून पाहूया. जे कार्य
संत बॉनिफेस ने केलेला आहे, जी श्रद्धा त्यांनी जर्मन मधील लोकांना दिलेली आहे। देवाचा पुत्र प्रभु येशू ख्रिस्त यांनी ही श्रद्धा आपल्याला 2020 वर्षापूर्वी दिलेली आहे आणि या श्रद्धेतून त्याने हे चर्च ख्रिस्ताचं चर्च उभारलेलं आहे आणि ते चर्च आपण अधिकाधिक दृढ करण्यासाठी आपण प्रामाणिकपणे आणि एक निष्ठेने कार्य करायला हवं आणि त्यासाठी आपल्याला ज्ञान वाढवावं लागेल, परमेश्वरावरील प्रीती आपल्याला वाढवावी लागेल आणि त्याच प्रीतीतून प्रेरित होऊन आपण जेव्हा प्रेषित कार्य करू शकू तेव्हा आपण ही साक्ष देणार आहोत आणि हीच कृपा आपल्याला मिळावी आणि याच कृपेतून आपण प्रभू येशू ख्रिस्ताची साक्ष देण्यासाठी या मिसामध्ये आपण प्रार्थना करूया। अर्पण गीत गीत क्रमांक 83 गीत क्रमांक 83 पुष्प फुलावे प्रभु तु जमीन अर्पावे जीवन पुष्प फुलावे चरणीचं वाहावे जीवन पुष्प फुलावे प्रभु तुझं मी अर्पावे जीवन पुष्प फुलावे। बंधु भगिनीनो, माझे व तुमचे बलिदान परमेश्वर पित्याला मान्य व्हावेत म्हणून प्रार्थना करूया। आपल्या हातून अर्पण केलेल्या बलिदानांचा प्रभू स्वीकार करो व त्या नावाचे गुणगान व गौरव होऊन आमचे व त्याच्या पवित्र ख्रिस्त मंडळाचे कल्याण होवो। हे प्रभू, आमची ही दाने तू स्वीकार व तुझ्या आशीर्वादाने ही पवित्र कर। तुझ्यावरील प्रेमामुळे संत बॉनिफेस व त्यांचे सहकारी अपार शारीरिक कष्ट सहन करून शकला। या दानांद्वारे आमच्या अंतकरणासुद्धा तसेच प्रेम निर्माण कर। ही प्रार्थना आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो, आमेन। प्रभू तुम्हा बरोबर असो आणि तुम्हा बरोबर सुद्धा। तुमचे अंतकरण प्रभूकडे लावा, आम्ही ते लाविले आहे। प्रभू आमचा परमेश्वराचे आभार मानूया, ते योग्य व रास्त आहेत। हे पवित्र पित्या, सर्व समर्थ सनातन परमेश्वरा, आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावे योग्य व तारणदायक आहे। तुझा सेवक रक्तसाक्षी बॉनिफेस याने ख्रिस्त सभेचे अनुकरण केले, तुझ्या नावाच्या गौरवासाठी त्याने आपले प्राणार्पण केले, त्याच्या मरणातून तुझे सामर्थ्य प्रकट झाले, मानवी दुर्बलतेमधून तुझ्या सामर्थ्याचे दर्शन जगाला घडले। तू दुर्बल जनांची निवड केलीस आणि तुझी साक्ष जगाला देण्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे त्यांना शक्ती दिलीस। म्हणून स्वर्गीय दरबारातील सर्व दूतगणांच्या निरंतर गुणगानात सामील होऊन आम्ही तुझ्या या पृथ्वीवर मोठ्या आनंदाने अखंड गुणगान गातो। पावन पावन पावन
वाहनी स्वर्ग धरा जय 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 कर तेरा प्रभु सा यशो गीत गान भंतरा परम ईशाचा पावन नामे गीत धन्य तो जनांतरा जय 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 कर तेरा प्रभु सा यशो गीत गान भंतरा पावन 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 तुम्हारी शक्तिशाली तू प्रभु वरा प्रभु तू खरोखर पवित्र आहेस सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस ही दाणे पवित्र करण्यासाठी तुझा आत्मा यांच्यावर येमो ही दाणे आमच्यासाठी आमच्या प्रभु येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त बनवत स्वेच्छेने स्वीकारलेले आपल्या दुःख सणापूर्वी त्याने आपल्या हातात भाकर घेतली तुझे आभार मानले आणि भाकर मोडून ते आपल्या शिष्यांना देत म्हटले तुम्ही सर्वजण एक घ्या आणि खा हे माझे शरीर आहे हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल भोजन झाल्यानंतर त्याने आपल्या हातात प्याला घेतला पुन्हा तुझे आभार मानले व तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले तुम्ही सर्वजण हा घ्या व यामधून प्या हा माझ्या रक्ताचा प्याला आहे नव्या व शाश्वत कराराचे हे रक्त आहे हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पाप क्षमेसाठी सांडण्यात येईल हे माझ्या आठवणीसाठी करा श्रद्धेच्या रशाचा आपण जय घोष करूया ख्रिस्त मरण पावला ख्रिस्त जिवंत झाला ख्रिस्त पुन्हा येईल त्याच्या मरणाच्या व पुनरुत्थानाच्या स्मरणात हे पित्या आम्ही तुला ही जीवनदायी भाकर व आनंददायक प्याला अर्पण करतो तुझ्यासमोर उभे राहण्यास तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुझा आभार मानतो ख्रिस्ताचे शरीर व रक्त सेवन करणारे आम्ही सर्व पवित्र आत्म्याच्या कृपेने एक व्हावेत असे आम्ही विनवितो प्रभो सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या ख्रिस्त सभेची आठवण कर आमचे परमगुरु स्वामी फ्रान्सिस महागुरु स्वामी फेलिक्स व इतर सर्व महागुरु धर्मगुरु यांच्यासह आमची तुझ्या प्रेमात उत्तरोत्तर वाढ कर मरणातून पुन्हा उठण्याच्या आशेने ख्रिस्ताडाई विश्रांती पावलेल्या आमच्या बंधू भगिनींची आठवण कर त्यांना व ख्रिस्तवास झालेल्या इतर सर्व लोकांना तुझे दिव्य दर्शन घडू दे आम्हा सर्वांवर दया कर देव माता धन्य कुमारी मरियम तिचा पती संत योसेफ सारे प्रेषित व जगाच्या आरंभापासूनच्या तुझ्या सर्व संतासह संत बॉनिफस यांच्यासह आम्हाला शाश्वत जीवनाचे वाटेकरी कर त्यांच्याबरोबर आम्ही तुझी स्तुती करावी व आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे तुझा गौरव गावा म्हणून आम्हाला कृपा दे ख्रिस्ताद्वारे ख्रिस्तासह ख्रिस्ताठायी पवित्र आत्म्याच्या ऐक्यात हे सर्वसमर्थ पित्या नम्र तुझ्या पायी तुझा सन्मानव तुझा गौरव
सदा सर्वदा हो तुझा आठव आमी। स्वर्गीय बापाने आमच्या पापांची क्षमा करावी व आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करण्याची सुबुद्धी आम्हाला द्यावी म्हणून आपण त्याच्याकडे प्रार्थना करूया। आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो, आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तसे तुम्ही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव। हे प्रभू, सर्व वाईटापासून आमचं संरक्षण कर, या जीवनात तू आम्हाला शांती दे। आमच्या तारणाऱ्या येशू ख्रिस्ताच्या पुन्हा येण्याची व शाश्वत जीवनाची आशेने वाट पाहत असता आम्ही तुझ्या दयेच्या सहाय्याने पापांपासून दूर राहावे व सर्व संकटांपासून सुरक्षित असावे, कारण राज्याधिकार व गौरव सदा सर्वदा तुझाच आहे। हे प्रभू येशू ख्रिस्त, तू आपल्या प्रेषितास म्हणालास, मी तुम्हासाठी शांती राखून ठेवत आहे, मी माझी शांती तुम्हास देतो, म्हणून आमच्या पापांकडे पाहू नकोस, तर ख्रिस्त सभेच्या श्रद्धेकडे पहा आणि आम्हाला तुझ्या स्वर्गीय राज्यातील शांतीबाईक्य देण्याची कृपा कर। तो नित्यजीवी असून सदा सर्वदा राज्य करतोस, आमेन। प्रभूची शांती तुम्हा बरोबर सदा असो आणि तुम्हा बरोबर सुद्धा। आपण एकमेका शांतीवंदन करूया। जगाची पापे हरशील तू, ईश को करा आम्हाला तू दे तुझ्या दयेचे वरदान। जगाची पापे हरशील तू, ईश को करा आम्हाला तू दे तुझ्या दयेचे वरदान। जगाची पापे हरशील तू, ईश को करा आम्हाला तू दे तुझ्या शांतीचे वरदान। आम्हाला तू दे तुझ्या शांतीचे वरदान। जगाची पाप दूर करणारे हे देवाची कोकृपा आहे, याच्या भोजनास बोलविण्यात आलेली सर्व धन्य। हे प्रभू, तुझा स्वीकार करण्यास मी पात्र नाही, परंतु एक शब्द मात्र बोल म्हणजे मी बरा होईन। माझ्या प्रिय येशू, तू अल्तारावरील पवित्र साक्रामेंतात जातीने हजर असतोस ह्यावर माझी नितांत श्रद्धा आहे। सर्वांपेक्षा माझे तुझ्यावर प्रेम आहे आणि माझ्यामध्ये तू यावा अशी माझी तीव्र इच्छा आहे। ह्या दिवसात मी तुला पवित्र मिसा साक्रामेंताद्वारे स्वीकारू शकत नसलो तरी निदान आध्यात्मिक स्वरूपात तू माझ्या अंतःकरणात ये। तू नेहमीच माझ्याबरोबर असतोस, मी तुला मिठी मारतो, तुझ्यापासून माझा कधीही वियोग होऊ देऊ नकोस।
आपम प्रार्थना करूया। हे प्रभु, या ख्रिस्तहेरी साक्रामेंताद्वारे आम्हाला तुझा आध्यात्मिक साहस दे। या साहसामुळेच तुझा रक्तसाक्षी संत बॉनिफेस याने तुझी श्रद्धेने सेवा केली आणि अत्याचारावर विजय मिळविला। ही प्रार्थना आम्ही प्रभु येशूच्या नावाने करतो, आमेन। प्रभु तुम्हाबरोबर असो आणि तुम्हाबरोबर सुद्धा। सर्वसामर्थ परमेश्वर पिता पुत्र व पवित्र आत्मा यांचा आशीर्वाद तुम्हावर येवो, आमेन। जा ख्रिस्ताच्या शांतीने तुम्हास पाठविण्यात येत आहे। देवाचे आभार मानूयात। येशूच्या हृदयास कुटुंबाचे समर्पण। हे येशूच्या पवित्र हृदया, तू राजा आहेस व ख्रिस्ती कुटुंबात राज्य करण्याची तुझी इच्छा आहे। आज आम्ही आमावरील तुझा राज अधिकार जाहीर करतो व यापुढे आम्ही आमचे जीवन तुझ्या प्रमाणे करण्याचे वचन देतो। आमच्या हृदयात तू नेहमी राज्य कर व तुझ्या प्रेमाची ज्योत त्यात नेहमी पेटी ठेव। हे दिव्य हृदया, तू आमच्या कुटुंबाचा मार्गदर्शक हो। आमच्या शारीरिक व आत्मिक कार्यास आशीर्वाद दे। आमच्या चिंता दूर कर, आमचे कष्ट हलके कर, आमच्या अडचणीत आम्हाला मार्ग दाखव, आमच्या आजारातून आमची सुटका कर, तुझ्या कृपेत आम्हाला मरण येऊ दे, आमच्या कुटुंबातील मरण पावलेल्या सर्वांना शांती दे। तू परमेश्वर असून सर्वात जिवंत राहतोस व राज्य करतोस, आमेन। कोरोना व्हायरसवर आपल्याला मात करता यावी म्हणून प्रार्थना। हे सर्वसमर्थ व दयावंत परमेश्वरम, तू सर्व विश्वाला आपले निरपेक्षक प्रेम दाखवतोस। कोरोना विषाणूमुळे बाधित झालेल्या जगाच्या विविध भागातील लोकांसाठी आम्ही करीत असलेली प्रार्थना दयेने ऐक। हा रोग पसरू नये, बाधित व्यक्ती बऱ्या व्हाव्यात आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळावा म्हणून आम्ही तुझ्याकडे कळकळीने विनंती करतो। या विषाणूमुळे बाधित झालेल्या आजारांची सेवा करणारे डॉक्टर्स, नर्सेस व विविध कर्मचारी ह्यांना या रोगाची लागण होऊ नये आणि तुझ्या आत्म्याने तू त्यांना बळकट करावे म्हणून आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो। ह्या रोगावर मात करण्याकरिता लवकरात लवकर प्रभावी उपाय शोधता यावा म्हणून संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञांसाठी आम्ही तुझी करुणा भागतो। लोकांच्या हिताकरिता झटणाऱ्या सरकारी व आरोग्य यंत्रणांना या रोगावर मात करण्यासाठी योग्य पावले उचलता यावीत म्हणून आम्ही तुझी याचना करतो। ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशूच्या नावाने करतो, आमेन। काही सूचना। आज महिन्याचा पहिला शुक्रवार आहे, प्रार्थना व उपवास करण्याचा दिवस आहे। उद्या शनिवार 6 जून आपले मेंढपाळ आर्चबिशप फेलिक्स मचाडो ह्यांचा वाढदिवस आहे। कृपया आपल्या कौटुंबिक प्रार्थनेमध्ये व वैयक्तिक प्रार्थनेमध्ये त्यांची आठवण करा, त्यांच्यासाठी प्रार्थना करा। उद्या रमेदी मातेच्या शनिवारच्या वाराला सुरुवात होत आहे। रमेदी मातेचा नवेना व मिस्सा आपल्या नंदाखालच्या लिंकवर सकाळी 8 वाजता उपलब्ध असेल। तसेच रमेदीच्याही लिंकवर आपण ही मिस्सा ऐकू शकता व पाहू शकता। आत्मा
आजा मन में मेरे भर जा, आजा मन में मेरे भर जा, पावनात्मा आजा मन में मेरे भर जा, आजा मन में मेरे भर जा। हालेलुया हालेलुया Alleluia, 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 Alleluia. पावन आत्मा तू बरसा कृपा, मुक्ति दिला ओ जंजीरों से। हे पावन आत्मा तू बरसा कृपा, मुक्ति दिला ओ जंजीरों से, मुक्ति दिला ओ जंजीरों से। आराधना स्वामी आराधना, पावन आत्मा आजा मन में मेरे भर जा, आजा मन में मेरे भर जा, पावन आत्मा आजा मन में मेरे भर जा, आजा मन में मेरे भर जा। हालेलुया हालेलुया Alleluia, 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 Alleluia.